अरे बाप्पा, निघालास तू? म्हणता म्हणता किती पटकन दिवस सरून गेले ना. अरे असं वाटत होतं कालच तू आलायस आणि आज तुला निरोप द्यायची वेळ आलीही. हा निरोप किती भयंकर आणि विचित्र असतो रे. चेहऱ्यावर हसू, मात्र डोळ्यामध्ये हसू असतात. तुला माहितीये, तू येण्याच्या आधी मनामध्ये इतक्या तक्रारी, इतक्या मागण्या आणि विशेष म्हणजे इतक्या इच्छांचा निबंध लिहिला होता की काही विचारू नकोस. कधी तू येतोयस आणि कधी तुझ्या समोर सगळं बोलतोय असं आम्हाला झालं होतं. पण तुला एक गंमत माहितीये, तुझं हे गोंडस गोजीरवाणं रूप बघितलं आणि सगळं विसरून गेलो. अगदी परीक्षेमध्ये जसे ब्लँक होतो ना, अगदी तसंच पूर्ण ब्लँक झालो. तुझी पण एक मजा आहे रे. आमच्या मनातले ह्या ज्या सगळ्या तक्रारी आहेत, ह्या ज्या सगळ्या इच्छा आहेत, त्या आम्ही न सांगता सुद्धा नकळत तू पूर्ण केलंस. न मागता सुद्धा खूप काही दिलं, न सांगता सुद्धा खूप काही सांगितलंस. कसला भारी आहेस रे तू. खरं तर आम्ही नेहमी तुझ्याकडे खूप तक्रारी करत असतो, पण तुला थँक्यू बोलायचंच विसरून जातो. तू आमचा सखा आहेस, मित्र आहेस, पार्टनर आहेस, भाऊ आहेस, बहीण आहेस, सगळं काही आहेस. आमचं भलं करणारा आणि भलं चिंतणारा असा एकमेव तू आहेस. मात्र तरी सुद्धा कधीतरी माझ्या मनात प्रश्न येतो, एवढे मोठे तुझे सुपासारखे कान, आमच्या इतक्या इच्छा तू ऐकत असतो, त्या आमच्या पूर्ण सुद्धा करत असतोस, तुझ्या इच्छा सुद्धा पूर्ण होतात का रे? बघ ना, तुझं हे भलं मोठं पोट, ज्यात आमच्या सगळ्या चुका तू पोटात घालत असतो, तुला त्रास होतो का रे? मला माहितीये अगदी लहान तोंडी मोठा घास घेतेय मी, पण हे सगळे प्रश्न माझ्या मनामध्ये खूप येत असतात. मग असं वाटतं, एवढ्या विश्वाचं पालन करता तू, तुला थँक्स बोलायचंच राहून जातंय. एवढं सगळं आमच्यासाठी करून सुद्धा कुठे ना कुठेतरी थोडीशी मनामध्ये खंत राहते. पण कसं आहे बाप्पा, तू आमचा आहेस ना, हक्काचा आहेस ना, त्याच्यामुळे भरभरून बोलावंसं वाटतं, खूप काही सांगावंसं वाटतं आणि असं वाटतं की आपला हक्काचा माणूस आहे, सांगावं त्याला सगळं. कसं रे, पटापट वेळ जातो, पुन्हा ते गजबजलेले मखर, पुन्हा ती मंडळं, पुन्हा ते आरतीचे सूर पुढच्या वर्षी ऐकायला येणार, हा विचारच कुठेतरी अस्वस्थ करतोय. असो. नेहमीप्रमाणे आमच्या तक्रारीचा पाढा काही संपायचा. मात्र हो, परतीच्या प्रवासाला निघालायस, स्वतःची काळजी घे आणि आमच्यावर जसं प्रेम तू करतोस तसंच नेहमी सारखं प्रेम करत राहा. आणि हो, पुढच्या वर्षी लवकर ये. गणपती बाप्पा मोरया. पुढच्या वर्षी लवकर या.